किती छान क्रिस्पी झालेले आहेत, तुम्ही ऐकू शकता। आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो की मुलांची पहिली फरमाईश असते ती म्हणजे फ्रेंच फ्राईज। तर आज आपण बिना मैदा, बिना कॉर्नफ्लोअर, परफेक्ट कॅफे आणि रेस्टॉरंट स्टाईल फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत। 3 बटाटे घेतले आहेत लांब आकाराचे, हे सेंधा नमक किंवा काळी मीठ घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर आहे, एक काळी मिरी पूड आहे, एक काश्मीरी मिरची पावडर आहे, हे चिली फ्लेक्स आहे। आता आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत अशी। बटाट्याची साल काढून झालेली आहे। आता आपण ते पाण्यामध्ये ठेवूया, काळे पडू नयेत म्हणून। उरलेल्या बटाट्याच्याही साली काढून घेऊयात आपण। बटाटे छान घट्टच घ्यायचे आहेत, मऊ झालेले घ्यायचे नाहीयेत। बटाटे चिरून झाले आहेत। आता आपण एका दुसऱ्या पाण्यामध्ये त्याला ठेवून धुवून घेऊया। आता आपण बटाट्यांना छान कापून घेणार आहोत। जास्त बारीक कापायचे नाहीये, थोडी मोठी साईज ठेवायची आहे। असे छान लांबके कापून घ्यायचे आहेत, असे छान कापून घ्यायचे आहेत। आता आपण ते पाण्यामध्ये टाकूया। बटाट्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपण बटाटे 2-3 पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत। असे छान चोळून धुवायचे आहेत। आता आपण दुसऱ्या पाण्यामध्ये टाकणार आहे। बाजूला काढून घेणार आहोत आपण बटाटे। सुरुवातीला जे पाणी घेतलं होतं आपण, सुरुवातीला ज्या पहिल्या पाण्यात धुतलं होतं ते पाणी जास्त पांढरं होतं। आता पाणी बघा कसं स्वच्छ दिसते आपलं। गॅस चालू करून मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, ते गरम पाणी छान झालेलं आहे। आता आपण कापून घेतलेले बटाटे त्यात टाकूया, हळूहळू टाकायचं आहे। बटाटा टाकल्यानंतर आपल्या पाण्याचं तापमान थोडं कमी झालेलं आहे, त्यामुळे आता आपण गॅस थोडा मोठा करणार आहोत आणि 1 चमचा मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये। ह्याला छान उकळी येऊ देणार आहोत आणि फक्त 2 मिनिटच आपण त्याला शिजवून घेणार आहोत, किंवा 70 ते 80%। असं छान हलक्या हाताने असे वर खाली करून छान असे शिजवून घ्यायचे आहेत। आपल्याला बटाटा खूप शिजवायचा नाहीये, आपला बटाटा परफेक्ट शिजलाय। बटाटा तोडला की तो लगेच तुटतोय, म्हणजे तो व्यवस्थित शिजलाय। आता आपले बटाटे छान शिजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूया। असं त्याचं छान पाणी निथळून आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। छान असे पसरून घ्यायचे आहेत आणि 10-15 मिनिटासाठी आपण त्याला असंच ठेवून देणार आहोत थंड होण्यासाठी। थंड झाल्यानंतर आपण तळायला घेणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉटनचा एक कपडा घेऊन त्याच्यावरती तुम्ही हे ठेवू शकता, आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं टिश्यू पेपर घेऊन त्याच्याने हे असं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते टिश्यू पेपर शोषून घेईल। तेल आपलं छान गरम झालेलं आहे, गॅस मी मध्यम ठेवलेला आहे। आता आपण फ्रेंच फ्राईज तळायला घेऊया। 70 ते 80% फक्त तळून घ्यायचे आहेत। आता आपण या काढून घेऊया।
गॅस मध्यम आचेवर ठेवूनच तळायचे आहेत, बारीक गॅस करून तळायचे नाही आहेत. आपण फ्रेंच फ्राईज फक्त 70-80% तळून घेतलेले आहेत. आता आपण पुन्हा तेल छान मोठ्या आचेवरती गरम करून घेऊया. आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. 70 ते 80% तळून घेतलेलं फ्रेंच फ्राईज आता आपण पुन्हा एकदा तळून घेणार आहोत आणि त्या मोठ्या आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. 1 मिनिट भरत छान मोठ्या आचेवरती आपल्याला हे फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहेत. अशा कडकडीत तेलामध्ये छान फ्रेंच फ्राईज तळून घेतल्यामुळे आपल्या फ्रेंच फ्राईजची वरची लेअर छान क्रिस्पी होते. मोठ्या आचेवरती छान 1 मिनिटभर छान तळून घेतलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. किती छान क्रिस्पी झालेले आहे, तुम्ही ऐकू शकता. थोडीशी काळी मिरी पावडर, थोडंसं सैंधव नमक. अगोदर बटाटे शिजता नाही टाकलं होतं त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले पौष्टिक फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तुम्ही घरी नक्की बनवा. तुम्ही खा आणि मुलांनाही खाऊ घाला. कसे झालेत आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.